नमस्कार, मी अनिता स्वागत करते आपले भोईस किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत बटर मशरूम कढई मसाला. अशा प्रकारे स्वादिष्ट, टेस्टी आणि चमचमीत दिसणार हा बटर मशरूम कढई मसाला. यासाठी मी घेणार आहे व्हाईट कलरचे ओएस्टर मशरूम. हे बघा, अशा प्रकारचे हे ओएस्टर मशरूम दिसतात. हे अगदी फ्रेश असे ओएस्टर मशरूम आहेत. यासाठी मला लागणार आहे घरगुती मसाला, लाल तिखट, तेजपान, जिरं, चक्रफुलाचे 2 कळ्या आणि थोडेसे दालचिनीचे तुकडे, शिमला मिरची, बटाटा, टोमॅटो, कांदा, लसूण, आलं, कढीपत्ता आणि फ्रेश कोथिंबीर. आता मी हा सगळा ओएस्टर मशरूम ते मी धुवून साफ करून घेतले. अशा प्रकारे त्याची खाली दांडी जी आहे ती काढून टाकायची. ती शिजत नाही, त्यामुळे मी ती काढून टाकली आहे. अशा प्रकारे 2 तुकडे करून घ्या त्याचे. तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये ते टाकू शकता. तुम्हाला जर संपूर्ण टाकायचे असतील तर ते पण टाकू शकता तुम्ही. मशरूम हे खूप हेल्दी असतात खाण्यासाठी. अशा प्रकारे मी हे सगळे मशरूम साफ करून घेते. आधी मशरूम वापरताना चांगल्या क्वालिटीचेच वापरायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे साफ करून घेते सगळे. आता हे सगळे मशरूम माझे कट करून झालेले आहेत. टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेले आहे. बटाटा आणि शिमला मिरची मी चिरायच्या आधी वाफून घेतलेले आहेत, जेणेकरून ते भाजीमध्ये लवकर शिजतील आणि कमी वेळामध्ये भाजी तयार होईल. आले लसणाची मी बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता हे अमूलचं बटर घेतलं आहे मी, कारण आपली रेसिपी बटर मशरूम मसाला आहे. त्यासाठी मी मशरूम पूर्ण बटरमध्ये बनवणार आहे. अशा प्रकारे हा पूर्ण अर्धा तुकडा मी गरम कढईमध्ये टाकून घेतला आहे. गॅस थोडा मंद करते, कारण सगळे मसाले मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे. सगळे मसाले आपल्याला मंद आचेवर फ्राय करून घ्यायचे. आता मी सगळ्यात आधी जिऱ्याचा तडका देणार आहे. जिरं चांगलं कडकडून घ्यायचं आहे. ह्या रेसिपीला बटर जरा जास्तच लागतं. त्यानंतर मी हा खडा मसाला टाकून घेते. तेजपान आणि चक्रफूल, त्यानंतर कढीपत्ता टाकते त्याच्यात. कांदा टाकून घेते. बारीक कापून घेतला आहे कांदा. गॅसची फ्लेम थोडी वाढून घेतली मी. गॅसची फ्लेम फुल आज केलेली आहे. आता त्यामध्ये हळद टाकते. तुम्हाला जर अशा प्रकारच्या भाज्या बनवायच्या असतील स्पेशल पाहुण्यांसाठी, तर तुम्ही शक्यतोवर घरगुती मसाल्यांचाच वापर करत जा. कांदे चांगले फ्राय होऊ द्यायचे.
त्यामध्ये मीठ ॲड करते मी. मिठामुळे कांदे लवकर गोल्डन फ्राय होतात. कांदा मी कापून टाकला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट करून पण ॲड करू शकता भाजीमध्ये. कांदा सारखा हलवत राहा, कारण गॅस फुल आहे आणि त्यामुळे कांदा खाली करपू शकतो, म्हणून नेहमी त्याला हलवत राहा. गॅस थोडा कमी केला आहे, मीडियम आचेवर केला आहे आता मी. कांदा होत आला आहे आता. गोल्डन फ्राय झाला आहे आता कांदा. वाफून घेतलेली शिमला मिरची टाकते मी. अशा प्रकारे सगळी शिमला मिर्च हलवून घ्या. वाफून घेतलेला बटाटा टाकते मी त्यामध्ये. बटाटा हलवून घेते व्यवस्थित, सगळा मसाला त्याला लागेल. टोमॅटो ॲड करते. टोमॅटोची तुम्ही प्युरी पण ॲड करू शकता त्यामध्ये, पण असे कापून पण टाकले तरी ते व्यवस्थित शिजून जातात. झाकण ठेवते त्याच्यावर 3 मिनिटांसाठी. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. 3 मिनिटानंतर बघते मी. सगळं हलवून घेते परत एक वेळेस. आता ह्या स्टेजला मी त्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट टाकणार आहे. पुन्हा एक वेळ झाकून ठेवते मी 2 मिनिटासाठी. या रेसिपीला पाण्याची गरज नाही पडत, ती वाफेवरच शिजून जाते आणि वाफेवर शिजल्यामुळे ती अजून जास्त स्वादिष्ट लागते. 3 मिनिटानंतर बघते मी अजून. चांगल्या प्रकारे तेल सोडतंय आता सगळे व्हेजिटेबल्स. आता मी घरगुती मसाला आणि लाल तिखट ॲड करते त्याच्यामध्ये. तुम्ही आवडीनुसार लाल तिखट आणि मसाला ॲड करू शकता. आमच्याकडे तिखट जास्त आवडत नाही, त्यामुळे मी कमी ॲड केलं आहे. मसाला वापरताना शक्यतोवर घरगुतीच वापरायचा, कारण घरगुती मसाल्यांना खूप चांगला स्वाद असतो. दोन मिनिटानंतर बघते मी आता.
चांगल्या प्रकारे सगळे मसाले तेल सोडत आहे आता. कांदा आणि टोमॅटो शिजून झाला आहे पूर्ण. पाणी झालं आहे कांदा आणि टोमॅटोचं. थोडी कोथिंबीर ॲड करते त्यामध्ये. आता हे जे मशरूम धुवून ठेवलेले होते ते मी ॲड करते. असं पाणी काढून घ्यायचं त्यांच्यामधलं सगळं. सर्व मशरूम एकत्र मिक्स करते. अशा प्रकारे सगळा मसाला मशरूमला लावून घ्यायचा आहे. तीन मिनिटासाठी झाकून ठेवते मी आता. तीन मिनिटानंतर बघते मी. हलवून घेते व्यवस्थित. मशरूम थोडे मऊ होत आहेत आता. मशरूम धुतल्यानंतर त्यांच्यामध्ये खूप पाणी शोषून ठेवतात ते. त्यामुळे या रेसिपीला पाण्याची आवश्यकता पडत नाही. वाफेवरच ते व्यवस्थित शिजून जातात. म्हणून मी पाण्याचा उपयोग नाही केला आहे यामध्ये. जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. 2 मिनिटानंतर बघते मी. मशरूम चांगले शिजत आलेले आहेत. जास्त हलवू नका म्हणजे मशरूमचे तुकडे नाही होणार. अलगद हाताने हलवायची भाजी. हे बघा आता बटाटा बघते मी. त्यातला बटाटा शिजून झाला आहे. आता कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर सर्व मिक्स करून घेते. असा आपला बटर मशरूम कढई मसाला तयार झाला आहे. गॅस बंद करते. बघा किती सुंदर आणि चमचमीत अशी बटर मशरूम कढई मसाला तयार झालेला आहे. नक्कीच ट्राय करून बघा.